फुलंब्री शहरात नुकत्याच काही दिवसांपूर्वी बस स्थानक परिसरात किराणा दुकानातून चोरी करतानाचा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला होता। यावरून दुकान मालक प्रभाकर काथार यांनी फुलंब्री पोलीस स्टेशन गाठवून याबाबत तक्रारही नोंदवली होती, मात्र चोरटा फुलंब्री पोलिसांच्या ताब्यात सापडल्याऐवजी वडद बाजार पोलिसांच्या ताब्यात चोरी करताना सापडला। याबाबत माहिती अशी की वडद बाजार पोलीस स्टेशन हद्दीतील फरशी येथे निर्मला कबाडे यांची किराणा दुकान असून दिनांक 2 रोजी मध्यरात्री 1 ते 1.5 वाजेच्या सुमारास निर्मला कबाडे यांच्या किराणा दुकानाच्या वरती गेल्याने पत्र्याचा आवाज आला असता शेजारी राहणाऱ्या इसमाला पत्रावरती कोणीतरी असल्याचा भास झाला असता त्याने बाहेर येऊन पाहिले असता एक व्यक्ती त्यास दिसून आला। त्याने तत्काळ वडद बाजार पोलिसांना आणि शेजाऱ्यांना फोन करून माहिती दिली असता पोलीस येईपर्यंत आजूबाजूचे लोक जमा झाले। त्यास पकडून चोप दिला असता त्याने दुकानात चोरी करण्यासाठी आलो असल्याचं कबूल केलं। यावेळी पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले असता त्याने आपलं नाव विनोद सीताराम जाधव राणार दासातांडा खुलताबाद अशी माहिती दिली। तसेच खुलताबाद गल्ले बोरगाव फुलंब्री अशा अनेक ठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली। फुलंब्री येथील किराणा दुकानात चोरी करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं वडद बाजार पोलिसांनी त्यास फुलंब्री पोलिसांच्या ताब्यात चौकशीसाठी दिली असल्याची माहिती वडद बाजार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मोरे यांनी MCNला दिली आहे। सदरील चोर हा किराणा दुकानातील वस्तू चोरून कुठल्या व्यापाऱ्याला विकत नाही ना किंवा त्या चोरट्यामागे कुण्या व्यापाऱ्याचा हात नाही ना असे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत।